ओके स्टुडंट्स, सो बघा लास्ट पार्ट कडे आपण येणार आहे, दॅट इज ए ऍब्सिसिक ऍसिड. ऍब्सिसिक ऍसिड सुद्धा एक प्लांट ग्रोथ इनहिबिटर सबस्टन्स आहे. ओके, विच इज कॉमनली कॉल्ड एज स्ट्रेस हार्मोन, ज्याला आपण स्ट्रेस हार्मोन असं बोलतो. त्याला आपण कॉमन लँग्वेज मध्ये ए आबा बोलतो. ठीक आहे. आता बघा ऍब्सिसिक ऍसिडचा जो मेन रोल आहे, इट रेग्युलेटिंग द ऍब्सिशन अँड डॉर्मन्सी. ओके, तसं आबा काय चांगले फंक्शन परफॉर्म नाही करत ऍज रिस्पॉन्स टू व्हॉट वी कॉल्ड एज पहिले असणारे जे काय आपल्याकडे 4 फायटो हार्मोन्स होते त्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं फंक्शन कोण परफॉर्म करतं, ऍब्सिसिक ऍसिड परफॉर्म करतं. ठीक आहे. बघा इट रेग्युलेट द ऍब्सिशन अँड डॉर्मन्सी. ऍक्च्युअली इट प्रमोट करतं ऍब्सिशन आणि डॉर्मन्सी या गोष्टींना प्रमोट करतं व्हॉट वी कॉल्ड एज ऍब्सिसिक ऍसिड. ठीक आहे. इट स्टिम्युलेट द क्लोजिंग ऑफ स्टोमॅटा. ओके, हे स्टोमॅटाला क्लोज करण्यामध्ये मदत करतं अँड इन्क्रीज द टॉलरन्स. ओके, दॅट इज अ रेजिस्टन्स पॉवर टू व्हेरियस काइंड ऑफ स्ट्रेसेस आणि डिफरंट काइंड ऑफ स्ट्रेसेस मध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल फास्ट विंड असेल, ओके, त्याच्यानंतर हॉट टेम्परेचर असेल, ओके, त्याच्यानंतर अशा खूप सारे कंडिशन, एक्स्ट्रीम ड्राफ्ट कंडिशन असेल, ओके, एक्स्ट्रीम ह्युमिड कंडिशन असेल, अशा वेळी दीज आर द हार्मफुल कंडिशन्स विथ रिगार्डिंग टू द प्लांट्स. ओके, मग ह्या कंडिशन्स प्लांट्ससाठी हार्मफुल आहे. मग अशा वेळी ऍब्सिसिक ऍसिड जे हे काय करतं, टोमॅटोला क्लोज करून घेतं, जेणेकरून ही एअर वगैरे आतमध्ये इझिली एंटर करू शकत नाही. ओके, आणि हे प्रोटेक्ट करतं प्लांटला. सो दे आर कॉमनली फ्रॉम द एक्सटर्नल स्ट्रेसेस पासून. सो हेन्स इट इज कॉल्ड एज अ स्ट्रेस हार्मोन. ओके, याचा मेन रोल आहे इट हेल्पिंग द सीड डेव्हलपमेंट, मॅच्युरेशन अँड सीड डॉर्मन्सी. हे सीड डेव्हलपमेंट मध्ये मदत करतं, त्या सीडच्या मॅच्युरेशन मध्ये मदत करतं आणि सीडला डॉर्मंट ठेवण्यामध्ये मदत करतं बेसिकली. ठीक आहे. इट इज अँटागॉनिस्टिक टू द जिब्रेलिक ऍसिड. हे जिब्रेलिक ऍसिडच्या एकदम ऑपोजिट काम करतं. ठीक आहे. हे लक्षात ठेवा. मगाशी मी जसं सायटोकायनिन किंवा ऑक्झिन यांच्याबद्दल या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे की मोस्ट ऑफ द गोष्टी या अँटागॉनिस्टिक आहेत, म्हणजे एकमेकांच्या ऑपोजिट काम करतात. ठीक आहे. काही कॉम्प्लिमेंटरी सुद्धा एकमेकांच्या काम करतात. फॉर एक्झाम्पल जसं मी तुम्हाला सायटोकायनिन आणि ऑक्झिनचं रिलेशन शिकवलं होतं का, ओके, की ऑक्झिनचा अमाउंट सायटोकायनिन पेक्षा जर जास्त झालं तर रायझोजेनेसिस होतं आणि जर रिव्हर्स कंडिशन झाली तर कार्बोजेनेसिस होतं, म्हणजे एक रूट फॉर्मेशन आणि शूट फॉर्मेशन. म्हणजे these phytohormones are interact with each other. Okay, that is a complementary interaction also and antagonistic interaction also. ठीक आहे. म्हणून हे वाक्य लक्षात ठेवा तुम्ही का ऍब्सिसिक ऍसिड जे ते ऑपोजिट काम करतं कोणाच्या, जिब्रेलिक ऍसिडच्या. ठीक आहे. अँड इट हेल्पिंग द सिनेसेन्स अँड ऍब्सिशन. नावाप्रमाणेच हे सिनेसेन्स आणि ऍब्सिशनला काय करतात, प्रमोट करतात. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे कुठला ऍसिड होतं आपल्याकडे, दॅट इज ऍब्सिसिक ऍसिड. ओके, अँड दीज आर दी 5 फायटोहार्मोन्स. हे 5 फायटोहार्मोन्स होते. आता नेक्स्ट पार्ट कडे आपण इथे येणार आहे, दॅट इज फोटोपिरियडिझम. ठीक आहे. बघा मुलांना असे काही प्लांट्स असतात की दीज प्लांट्स रिक्वायर अ लाईट. ओके, अशा प्लांटला लाईटची गरज असते टू इंड्यूस द फ्लॉवरिंग इंड्यूस करण्यासाठी. ओके, फ्लॉवरिंग इनिशिएट करण्यासाठी. यालाच आपण काय बोलतो, दॅट इज फोटोपिरियडिझम. ओके, आणि जो जेवढी लाईट पाहिजे, ओके, म्हणजे फोटोपिरियड त्याच्यामुळे फ्लॉवरिंग इंड्यूस होईल, दॅट इज कॉल्ड एज अ क्रिटिकल फोटोपिरियड. त्याला आपण काय बोलतो, क्रिटिकल फोटोपिरियड. आता फोटोपिरियडिझमचा जो कन्सेप्ट आहे, इट इज बेसिकली गिवन बाय 2 सायंटिस्ट. तो 2 सायंटिस्टने दिला. एकाचं नाव होतं गार्नर आणि दुसऱ्याचं नाव होतं अलार्ड. ओके, या दोघांनी फोटोपिरियड ही जी कन्सेप्ट आहे किंवा हा जो फेनॉमेनॉन आहे, हा 2 प्लांट मध्ये ऑब्झर्व केला होता. ऍक्च्युअली सोयाबीन मध्ये ऑब्झर्व केला होता आणि मॅरीलँड मॅमथ ही जी काही व्हरायटी आहे टोबॅकोची, ओके, त्याच्यामध्ये त्यांनी फर्स्ट टाइम ऑब्झर्व केला. ठीक आहे. आता क्रिटिकल फोटोपिरियड आणि त्याच्यानुसार अकॉर्डिंग टू दॅट, ओके, म्हणजे त्या प्लांट मध्ये, एखाद्या प्लांट मध्ये फ्लॉवरिंग इंड्यूस करण्यासाठी किती ड्युरेशन लागतंय ऑफ द लाईट, याच्यानुसार प्लांटचे 3 टाइप केले, लॉंग डे प्लांट, शॉर्ट डे प्लांट, डे न्यूट्रल प्लांट. म्हणजे द प्लांट which having a maximum duration of light, okay, greater than critical photo period. म्हणजे एखादा प्लांट असेल त्याला फ्लॉवरिंग इंडक्शन साठी जास्त लाईटची गरज आहे ऍज कम्पेअर टू, जास्त ड्युरेशन ऑफ लाईटची गरज आहे ऍज कम्पेअर टू क्रिटिकल फोटो पिरियड, तर त्याला आपण काय बोलतो, लॉंग डे प्लांट. एखादा प्लांट मग असं असू शकतं की ज्या प्लांटला क्रिटिकल फोटो पिरियड पेक्षा कमी ड्युरेशनची लाईट पाहिजे असेल, दॅट इज कॉल्ड एज अ शॉर्ट डे प्लांट. पण काही प्लांट असे असतात की ज्याच्यामध्ये ड्युरेशन ऑफ लाईट डझंट मॅटर. ओके, म्हणजे त्यांच्या फ्लॉवरिंग वरती काहीच मॅटर करत नाही. ओके, तर अशा प्लांटला आपण काय बोलतो, डे न्यूट्रल प्लांट. ठीक आहे. तुम्ही कन्सिडर करा, समजा आपण कन्सिडर केलं की एखादं प्लांट मध्ये 6 आवर्स हा क्रिटिकल फोटो पिरियड आहे. म्हणजे कुठल्याही प्लांट मध्ये फ्लॉवरिंग यायची असेल तर कमीत कमी 6 आवर्स हा क्रिटिकल फोटो पिरियड आहे. मग काही प्लांट असे असतील की
7-8 आवर्स लागतील. ओके, म्हणजे एवढ्या वेळ त्यांना मॅक्झिमम लाईट पाहिजे तर आणि तर फ्लॉवरिंग इंडक्शन तर मग अशा प्लांटला काय बोलू शकता, लॉंग डे प्लांट. याला तुम्ही असं म्हणू शकता जर हे लॉंग डे प्लांट आहे याचा अर्थ शॉर्ट नाईट प्लांट पण आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, क्रिटिकल फोटो पिरियड पेक्षा जर कमी ड्युरेशन लागत असेल तर त्याला आपण काय बोलतो, शॉर्ट डे प्लांट. याला दुसऱ्या भाषेत काय बोलू शकता, लॉंग नाईट प्लांट. ठीक आहे. आणि जर त्याच्यावरती काही इफेक्ट होत नसेल ड्युरेशन ऑफ लाईटचा अशा प्लांटवरती, त्यांना काय म्हणायचं, डे न्यूट्रल प्लांट. बेसिकली याचे एक्झाम्पल्स नीटला विचारले जातात म्हणून एक्झाम्पल्स व्यवस्थित लक्षात ठेवा. लॉंग डे प्लांटचे एक्झाम्पल्स आहेत आपल्याकडे पी, रॅडिश, स्पिनॅच, कॅबेज, व्हीट आणि पॉपी. हे सगळे जे प्लांट आहे हे लॉंग डे प्लांट मध्ये बिलॉंग करतात. यांना क्रिटिकल फोटो पिरियड पेक्षा जास्त ड्युरेशनची लाईट पाहिजे टू इंड्यूस द फ्लॉवरिंग येण्यासाठी. त्यानंतर शॉर्ट डे प्लांटचे एक्झाम्पल लक्षात ठेवा, सोयाबीन, डेहलिया, टोबॅको, ऍस्टर, क्रायसॅन्थेमम. ओके, हे सगळे प्लांट आपल्याकडे काय, शॉर्ट डे प्लांट. आणि काही प्लांट असे का ज्यांच्यावरती लाईट ड्युरेशन मॅटर करत नाही त्यांच्या फ्लॉवरिंगला. ओके, मग ते लाईट ड्युरेशन कमी असो किंवा जास्त असो, सो अशा प्लांटला आपण बोलतो डे न्यूट्रल प्लांट. आणि त्याला आपण सिंपल त्याचे एक्झाम्पल्स आहेत आपल्याकडे, दॅट इज ककुंबर, टोमॅटो, कॉटन आणि मेज, सनफ्लावर. हे सगळे कशाचे एक्झाम्पल आहे, डे न्यूट्रल प्लांटचे एक्झाम्पल आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी बघा की हे जे काही लाईट आहे, ओके, हे लाईट परसिव्ह करण्याचं काम काय फ्लॉवर बड नाही करत. जरी फ्लॉवर इंडक्शन होते तर फ्लॉवर बड नाही करत. इट इज ऍक्सेप्टेड विथ द हेल्प ऑफ लीव्स. ओके, म्हणून साइट ऑफ परसेप्शन म्हणजे दॅट इज अ लीव्स त्याला ऍक्सेप्ट करतात आणि मग एक हार्मोनल सबस्टन्स त्याच्यामध्ये सिंथेसाइज होतो, दॅट इज कॉल्ड फ्लोरिजेन. आणि तो फ्लोरिजेन जे तो लीव्स पासून ट्रान्सपोर्ट केला जातो टुवर्ड्स द फ्लॉवर बड. ओके, फॉर फ्लोरल बड. आणि नंतर देयर इज द इंडक्शन ऑफ फ्लॉवरिंग. आणि नंतर फ्लॉवरिंगचं इंडक्शन होतं. आणि कोणत्या कलरची लाईट तिथं बेसिकली यूज केली जाते, तर ब्ल्यू कलरची लाईट. ओके, आणि त्याचीच असणारी जी वेव्हलेंथ आहे ती यूज केली जाते. ओके, फॉर दी व्हॉट वी कॉल एज इंडक्शन ऑफ फ्लॉवरिंग. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे हा पार्ट होता अबाउट दी फोटो पिरियडिझम. ओके, आता लास्ट पार्ट आपण या टॉपिकचा डिस्कस करणार आहे बाळांनो, दॅट इज व्हॉट वी कॉल एज ए व्हर्नलायझेशन. ओके, परत ते आता तर जास्त आहे. ओके, सो लास्ट पॉइंट ऑफ द प्लांट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. शेवटचा पॉइंट आपण डिस्कस करणार आहे आणि इम्पॉर्टंट पॉइंट आहे दॅट इज अ व्हर्नलायझेशन. बघा आता व्हर्नलायझेशन काय, बेसिकली काय असतं की आपल्याकडे डिफरंट टाइपच्या सीझन्स मध्ये डिफरंट टाइपच्या प्लांट्स आपण कल्टिवेट करतो. समजा आपण स्प्रिंग सीझनचं प्लांट आपण दुसऱ्या सीझन मध्ये म्हणजे विंटर सीझन मध्ये घेऊ शकत नाही किंवा विंटर सीझनचा प्लांट आपण स्प्रिंग सीझन मध्ये घेऊ शकत नाही. ओके, अशा पहिल्या कंडिशन्स होत्या. पण नंतर काही रिसर्च नंतर स्प्रिंग व्हरायटी सुद्धा आपण विंटर मध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा विंटर व्हरायटी सुद्धा आपण स्प्रिंग व्हरायटी मध्ये करू शकतो. म्हणजे आपण जे काही क्रॉपचं कल्टिवेशन आहे ते सीझन इंडिपेंडंट करू शकतो बाय दिस टेक्निक दॅट इज कॉल्ड एज व्हर्नलायझेशन. व्हर्नलायझेशन काय बघा, व्हर्नलायझेशन म्हणजे चिलिंग ट्रीटमेंट आहे टू इंड्यूस द फ्लॉवरिंग. फ्लॉवरिंग इंडक्शन साठी दिली जाणारी चिलिंग ट्रीटमेंट आहे, कोल्ड ट्रीटमेंट आहे. ओके, याला आपण जनरली काय बोलतो, व्हर्नलायझेशन. ज्याच्यामध्ये डायरेक्टली काय केलं जातं, सीड्स. ओके, म्हणजे एक न्यूट्रिएंट मिडियम बनवलं जातं, त्याच्यामध्ये सीड्स डायरेक्टली ठेवले जातात. ओके, आणि तिथे टेम्परेचर 0 to 5 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर ठेवलं जातं, त्याच्यामध्ये सीड जर्मिनेशन केलं जातं. ठीक आहे. सो it is a chilling treatment to induce the flowering and conversion of spring variety into winter variety. तुम्ही तिथं स्प्रिंग व्हरायटीचं कन्वर्जन विंटर व्हरायटी मध्ये करू शकता. ठीक आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा ऑब्झर्व अँड दिस इज ऑल्सो कॉल्ड एज अ यारोविझेशन. याला यारोविझेशन म्हणतात, हे लक्षात ठेवा. इट इज ऑल्सो ऑब्झर्व बाय ए क्लिपार्ट. क्लिपार्ट नावाच्या सायंटिस्टने सगळ्यात पहिल्यांदा याला व्हीट व्हरायटी मध्ये ऑब्झर्व केलं होतं. पण टर्म जी ती लायसेन्को नावाच्या सायंटिस्टने दिली होती. ठीक आहे. क्लिपार्टने ऑब्झर्व केलं होतं व्हीट व्हरायटी मध्ये, पण टर्म जी आहे व्हर्नलायझेशन ही लायसेन्को नावाच्या सायंटिस्टने दिली होती. अँड ह्याचं सुद्धा साइट ऑफ जे ऍब्सॉर्प्शन, ओके, म्हणजे जे काही चिलिंग ट्रीटमेंट ऍक्च्युअली मिळते ती शूट अपायकल मेरिस्टेमला मिळते. ठीक आहे. आणि शूट अपायकल मेरिस्टेमला ती चिलिंग ट्रीटमेंट मिळाल्यानंतर देयर इज अ फॉर्मेशन ऑफ वन हार्मोन. ओके, ऍक्च्युअली त्या जे काही टेम्परेचर आहे त्याला रिस्पॉन्स कोण देते, एक हार्मोन देते, दॅट इज कॉल्ड एज अ व्हर्नॅलिन. ओके, त्याला आपण काय बोलतो, व्हर्नॅलिन. लक्षात ठेवा बाळांनो, फोटो पिरियडिझम मध्ये मी एक हार्मोन शिकवले फ्लोरिजेन आणि इथे एक हार्मोन शिकवतो दॅट इज अ व्हर्नॅलिन. ओके, सो टेम्परेचर
सांगितलं 0 डिग्री टू 5 डिग्री सेल्सिअस. ओके, याचा अर्थ आपण इथं जे काही क्रॉप कल्टिवेशन आहे ते सीझन इंडिपेंडंट म्हणू शकतो. हा सुद्धा एक सिग्निफिकन्स आहे कशाचा, वर्नलायझेशनचा. सो याचं मेन सिग्निफिकन्स काय, इट प्रोव्हाइड द कोल्ड रेजिस्टन्स टू द व्हॉट वी कॉल्ड एज अ प्लांट्स. प्लांट्स मध्ये आपण कोल्ड रेजिस्टन्स काय करू शकतो, क्रिएट करू शकतो. ओके, त्याच्यानंतर क्रॉप कॅन बी कल्टिवेटेड इन अ रिजन वेअर दे कॅन डू नॉट ग्रो नॅचरली. म्हणजे असे काही रिजन्स आहेत की जिथे ते प्लांट त्या याच्यामध्ये ग्रो होत नाही, तर तिथे सुद्धा आपण काय करू शकतो, याला ग्रो करू शकतो. ओके, जसं शुगर केनच्या काय व्हरायटी आहे तुम्हाला माहिती आहे, 12th पार्ट मध्ये तुम्ही शिकलेला एनहान्समेंट फूड प्रोडक्शन चॅप्टर मध्ये, की सॅकॅरम बार्बेरी आणि सॅकॅरम ऑफिसिनारम या दोन ज्या वनस्पती आहेत त्या जनरली एक नॉर्थ इंडियामध्ये वाढते आणि एक साऊथ इंडियामध्ये वाढते. नॉर्थ इंडियाची व्हरायटी साऊथ इंडियामध्ये कल्टिवेट केली तर त्याच्यावरती बरेचसे काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स अफेक्ट करतात, म्हणून ती जनरली ग्रो होत नाही, तिची प्रॉडक्टिव्हिटी तेवढी मिळत नाही. पण नंतर आपण विथ द हेल्प ऑफ व्हॉट वी कॉल एज हायब्रिडायझेशन आपण ती गोष्ट केली. ओके, तसं आपण इथं पण करू शकतो की समजा एखादी व्हरायटी, एखादी प्लांट व्हरायटी एखाद्या नॅचरल रिजन मध्ये ऍक्च्युली ग्रो होत नाही, पण आपल्याला तिथं ती ग्रो करायची, तर ते आपण करू शकतो बाय मीन्स ऑफ वर्नलायझेशन. तुम्ही उलट पण करू शकता, जसं इथं मी म्हटलं की स्प्रिंग व्हरायटीचं कन्वर्जन तुम्ही कशामध्ये करता, विंटर व्हरायटी मध्ये करता. तुम्ही विंटर व्हरायटीचं कन्वर्जन सुद्धा तुम्ही स्प्रिंग व्हरायटी मध्ये करू शकता. हा फक्त तुम्हाला तिथं चिलिंग ट्रीटमेंटच्या ऐवजी हॉट ट्रीटमेंट द्यावी लागते. तिथं तुम्हाला टेम्परेचर 10 डिग्री पासून 35 डिग्री सेल्सिअस द्यावं लागेल, अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ डिव्हर्नलायझेशन. त्याला आपण काय बोलतो, डिव्हर्नलायझेशन. म्हणजे दोन फेनॉमेनॉन आहे आपल्याकडे, एक वर्नलायझेशन आणि एक डिव्हर्नलायझेशन. सो हियर वी कंप्लीट आवर टॉपिक, दॅट इज अ प्लांट ग्रोथ अँड द डेव्हलपमेंट. अरे बाबा, पार खाली गेलं ते.